नमस्कार, मी डॉक्टर मृणाली। आजकाल 100 मधून 50% महिलांना इन्फर्टिलिटीच्या त्रासाला सामोरे जावं लागतंय। स्ट्रेस फॅक्टर, एज फॅक्टर यांमुळे लो एमएच लेवल, पीसीओडी, पीसीओएस, हार्मोनल इम्बॅलन्स तसेच ॲडिनोमायोसिस, एंडोमेट्रियोसिस यांसारखे आजार होत आहेत। तर इन्फर्टिलिटी म्हणजे काय हे आधी समजून घेणं गरजेचं आहे। इन्फर्टिलिटी म्हणजे नॅचरली 1 ते 1.5 वर्ष ट्राय करूनही जर तुम्हाला गर्भधारणा राहत नसेल तर जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना जाऊन योग्य सल्ला घेणं गरजेचं आहे। आयुर्वेदानुसार लाईफस्टाईल चेंजेस करून आहार विहार, पथ्यापथ्य, मेडिसिन्स आणि पंचकर्म यांद्वारा आपण गर्भधारणा ठेवण्यास मदत करतो। तर आयुर्वेदानुसार उत्तर बस्ती यांसारखे पंचकर्म करून तुम्ही 99% गर्भधारणा ठेवू शकता। तर आज निराश होण्याची गरज नाहीये, जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवण्याची गरज आहे। थँक्यू।